महात्मा गांधी असं म्हणाले होते की जोपर्यंत तुम्ही स्वतः झाडू आणि कचऱ्याची बादली हातात घेत नाही तोपर्यंत आपण आपल्या गावाला स्वच्छ आणि निरोगी ठेवू शकत नाही. संत गाडगेबाबा तर स्वतः हातात झाडू घेऊन गाव साफ करायचे आणि नंतर कीर्तन करायचे. आपल्या कृतीतून संदेश देण्याची ही संत महात्म्यांची परंपरा पुढे चालवण्यासाठीच आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची हाक दिली. आपल्या गावातली शहरातली स्वच्छता ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नाही, तर यात लोकसहभागही तितकाच आवश्यक आहे. हाच विचार आदरणीय मोदींनी सांगत स्वतः हातामध्ये झाडू घेतला. या उदात्त आणि दैदिप्यमान परंपरेचा वारसा पुढे चालवत आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा आटोकाट यशस्वी प्रयत्न केला तो कसई दोडामार्ग नगरपंचायतीनं. आज ही नवखी नगरपंचायत नुसती स्वच्छताच नव्हे तर लोकाभिमुख पारदर्शी कारभार करत विकासाला गवसणी घालण्यासाठी सज्ज झाली आहे. तळ कोकणातली आणि प्रगत राज्य समजल्या जाणाऱ्या गोव्यालगतची ही नगरपंचायत 19 मार्च पासून आपला 8वा वर्धापन दिन साजरा करत आहे. परंतु या संपूर्ण वाटचालीत विकासाची अचूक दिशा घेत अनेकांसमोर नवा आदर्श ठेवण्याचं कौतुकास्पद काम या नगरपंचायतीनं अल्पावधीत केलंय. कोणत्याही शहराची प्रगती किंवा त्याचं सुंदर व्यवस्थापन हे चौकाचौकात किती कचरा आहे यावर ठरतं. स्वच्छ शहरासाठी स्वच्छ व नियोजनबद्ध व्यवस्थापन असेल, कचरा संकलन असेल आणि त्यातही नगरपंचायतचा स्वच्छ कारभार असेल तर नगरपंचायत आणि नगरपंचायतच्या विविध विकासात्मक उपक्रम व अभियानासाठी नागरिकांची मनही स्वच्छ असतात. अशाच शहरात नागरिकांच्या हक्क आणि अधिकारांना प्राधान्य दिले जातं आणि त्याच जोडीनं नागरिकही आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडत असतात. थोडक्यात कोणत्याही शहराचा लोकसहभागातून कसा विकास होतो हे पाहायचं असेल तर कसई दोडामार्ग नगरपंचायत हे त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण मानायला हरकत नाही. या नगरपंचायतीनं सुरुवातीपासूनच घनकचरा व्यवस्थापनाकडे अत्यंत तळमळीनं लक्ष दिलंय. शास्त्रोक्त पद्धतीनं कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा बायोकंपोस्टिंग मशीन कार्यान्वित करण्यात आले. सुका कचरा व ओला कचरा वेगवेगळ्या पद्धतीनं संकलन करून त्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती केली जाते. तर बेलिंग व शेडिंग या दोन्ही मशीन सुद्धा नगरपंचायतीकडे कार्यान्वित आहेत. दोडामार्गकरांची सकाळ होते तीच सुमधूर अशा घंटागाडीवरील स्वच्छता गीते आणि स्वच्छता संदेशांनी. घरोघरी घंटागाडी फिरवून वर्गीकृत कचऱ्याचं नियमित संकलन केलं जातं. कचरा व्यवस्थापनामध्ये पुढचं पाऊल टाकताना महिला व्यवस्थापनासाठी खास नगरपंचायतने सक्शन व्हॅन सुद्धा सज्ज ठेवली आहे. त्या पुढचं पाऊल सुद्धा टाकत मैला पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी 3 KLDचा FSTP प्लांट नगरपंचायतकडून कार्यान्वित केला जात असून त्याचं कामही प्रगतीपथावर आहे. यावर्षी तर नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष देवीदास गवस, नगरसेवक आणि नगरपंचायतचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ सुंदर शहर स्पर्धेसाठी विशेष तयारी केली आहे. शहर सौंदर्यीकरण व स्वच्छतेबाबत जनजागृती होण्यासाठी शहरातील प्रमुख रहदारीच्या ठिकाणी म्हणजेच गार्डन उद्यान, गांधी चौक, मारुती मंदिरकडे जाणारा रस्ता, महाविद्यालयाकडे जाणारा रस्ता नव्हे तर चक्क कचरा डेपो या ठिकाणी नगरपंचायतने खास स्वच्छता संदेश देणारे लक्षवेधी रंगकाम केले आहे. सिने अभिनेत्यांची नियुक्ती स्वच्छता संदेशाचं ब्रँडिंग करण्यासाठी नगरपंचायतकडून करण्यात आलंय. नमस्कार, मी विश्वजित पालव, कसई दोडामार्ग नगरपंचायतचा मी ब्रँड अँबॅसिडर. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत आपल्या देशभरामध्ये आपला परिसर स्वच्छ राहण्यासाठी, स्वच्छता आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी खूप योजना राबवल्या जात आहेत. तर या योजनांमध्ये आपण सहभागी होणं हे खूप गरजेचं आहे. आता या सहभागी व्हायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपल्या घरात जो कचरा असतो तो ओला, सुका आणि घातक कचरा असा वेगळा वेगळा करून आपल्याकडे जी घंटागाडी येते त्यापर्यंत तो पोहोचवायचा. त्याचबरोबर रस्ते किंवा गटारामध्ये कचरा टाकू नये आणि जर कोण टाकत असेल तर त्यापासून त्या माणसांना किंवा त्या व्यक्तीला आपण आवरणं खूप गरजेचं आहे.
त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये जनजागृतीसाठी वेगवेगळ्या योजना राबवणे, म्हणजेच स्वच्छता अभियान, श्रमदान यासारख्या योजना आपण राबवल्या पाहिजेत, जेणेकरून आपला परिसर खूप स्वच्छ राहील. त्याचबरोबर आपली नगरपंचायत, कसंही दोडामार्ग नगरपंचायत खूप योजना किंवा खूप उपक्रम राबवत असते. त्यात आपण सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या शहराचा स्वच्छतेचा दर्जा हा देशात अव्वल कसा ठरेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियान आणि माझी वसुंधरा या योजनेत पण आपण सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या शहर स्वच्छ, निरोगी आणि सुंदर कसं राहील यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण आपलं शहर हे स्वच्छ ठेवणं ही आपलीच जबाबदारी आहे. त्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजे, म्हणून ही विनंती करतो. खास सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वच्छ सुंदर कसे दोडामार्ग हे फेसबुक पेज क्रिएट करून स्वच्छतेचे नगरपंचायतकडून होणारे नवनवीन प्रयोग जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. कसई दोडामार्ग नगरपंचायतची स्थापना 19 मार्च 2015 रोजी झाली. तेव्हापासून आजपर्यंत नगरपंचायतीस 3 नगराध्यक्ष व 7 मुख्याधिकारी लाभले. शहरामध्ये अनेक विकास कामे झाली. केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत स्वच्छ सर्वेक्षण 2023, माझी वसुंधरा 3.0 व स्वच्छतागृह 2.0, शहर सौंदर्यीकरण स्वच्छतोत्सव 2023 यासारख्या स्पर्धांमध्ये शहर सहभागी झाले आहे. या स्पर्धांमध्ये कसई दोडामार्ग शहरानं 2020-21 मध्ये माझी वसुंधरा अभियानमध्ये नगरपंचायत गटामध्ये महाराष्ट्रात 12वा क्रमांक प्राप्त केला. तसंच हागणदारी मुक्त शहरमध्ये 2019-20 मध्ये ODF प्लस व 2020-21 मध्ये ODF प्लस प्लस मानांकन प्राप्त केलं आहे. याचबरोबर घनकचरा मुक्त शहराअंतर्गत 3 स्टार मानांकन प्राप्त करून स्वच्छ सर्वेक्षणमध्ये अव्वल मानांकनासाठी कसई दोडामार्ग नगरपंचायत प्रयत्न करत आहे. बांधकाम, राडारोडा, पाणी व्यवस्थापन, रस्ते, साफसफाई, वृक्ष लागवड, शहरातील भिंती रंगवणे, शहर सुशोभीकरण करणे, सर्व शाळांमध्ये, कॉलेज, महाविद्यालयात विविध स्पर्धा राबवणे, पथनाट्य, सोशल मीडिया, वृत्तपत्रे, डिजिटल मीडिया, स्थानिक वृत्तवाहिन्या या माध्यमातून शहरात स्वच्छता जनजागृती करणे, घंटागाडीवर कचरा संकलन व वर्गीकरण जनजागृती आदी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. या स्वच्छतेबरोबरच नजीकच्या कालावधीत अन्य बड्या शहरांप्रमाणे दोडामार्ग शहरात सुद्धा खास पिंपळेश्वर गांधी चौक येथे सेल्फी पॉइंट, गांधी चौक सुशोभीकरण, सुसज्ज गार्डन व आगामी काळात नाना नानी पार्क नियोजन करण्यात आले. नगरपंचायतने केलेल्या उद्यानामुळे तर शहरवासीय व चिमुकल्यांसाठी एक प्रमुख विरंगुळ्याचं साधन निर्माण झालंय. त्यामुळं 8वा वर्धापन दिन साजरा करत असताना अगदी अल्पावधीतच विकास प्रक्रियेत कसई दोडामार्गनं घेतलेली गरुडझेप मोठमोठ्या नगरपंचायतींना मागे टाकणारी अशीच आहे. नगरपंचायतचे विद्यमान नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष देवीदास गवस, सहकारी नगरसेवक, नगरपंचायतचे CEO परितोष कंकाळ यांच्या सहकार्यानं कोट्यावधींच्या विकास कामांचा श्रीगणेशा केला आहे. खास नगरपंचायतच्या सुसज्ज इमारतीसाठी तब्बल 3 कोटी रुपये, 50 लाखाचं सुसज्ज मच्छी मार्केट, 2 कोटींचं सुसज्ज नाट्यगृह यासह सुसज्ज गार्डन व वाचनालय ही कामं सुद्धा पूर्णत्वास गेली आहेत. तर येत्या काळात नगरपंचायत हद्दीत नाना नानी पार्क व शहरवासियांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी तब्बल 2.5 कोटींचा जलशुद्धीकरण प्रकल्प, हक्काचे क्रीडा संकुल ही कामे प्रस्तावित आहेत. गेल्या नगरपंचायतीच्या कार्यकाळात मुख्याधिकारी म्हणून वैभव साबळे, शिवराज गायकवाड, अमित कुमार सोंडगे आणि आता परितोष कंकाळ आदींनी पूर्णवेळ इथं काम पाहिलंय. तर संतोष नांचे, सौलीना कुबल आणि विद्यमान नगराध्यक्ष म्हणून चेतन चव्हाण कार्यरत आहेत. त्यांच्याच नेतृत्वाखाली कसई दोडामार्ग नगरपंचायत एक विकासात्मक उत्तुंग भरारी घेण्याचं काम करत आहे. 8वा वर्धापन दिन साजरा करत असतानाही अल्पावधीत स्वच्छ सुंदर शहरासाठी झालेलं काम निश्चितच कौतुकास्पद आहे. ही स्वच्छता केवळ शहरातल्या कोपऱ्याकोपऱ्यांमध्येच नव्हे तर ती नगरपंचायतीच्या कारभारातही आहे. नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून कसई दोडामार्ग नगरपंचायतीचा कारभार हा स्वच्छ आणि पारदर्शक असाच राहिला आहे. अवघ्या कोकणवासियांसाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. नगराध्यक्ष चेतन चव्हाण आपल्या संपूर्ण टीमला सोबत घेऊन आज दोडामार्ग शहराला एक नवं रूप देण्याच्या प्रयत्नात आहेत. या शहरालाही प्रगतीच्या नव्या पाऊल खुणा आज खुणावत आहेत. मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि शहरालगत असलेलं गोवा राज्य यामुळे साहजिकच या नगरपंचायतीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. गौरवशाली महाराष्ट्राच्या वेशीवरचं हे शहर याच पद्धतीनं वाटचाल करत एक आदर्श शहर बनवण्याचं शिवधनुष्य नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील ही नगरपंचायत निश्चितपणे पेलेलच असा विश्वास या 8व्या वर्धापन दिनी समस्त कोकणवासियांना आहे. कसई दोडामार्ग नगरपंचायतीला वर्धापन दिन आणि पुढील वाटचालीला कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह टीमच्या वतीनं हृदयापासून शुभेच्छा. नगरपंचायतच्या वर्धापन दिनाच्या सर्व नगरपंचायतच्या आपल्या सर्व शक्तीला मी सर्वप्रथम अभिनंदन देतो आणि शुभेच्छा देतो.
ह्या 8 वर्षात नगरपंचायत आपली स्थापन झाली. या 8 वर्षामध्ये विविध कार्यक्रम झाले. समाजाच्या आपल्या नगरपंचायतच्या सर्व लोकांसाठी विविध सोयी देण्यात आल्या. आणि मागच्या 5 वर्षामध्ये मी नगरसेवक उपनगरसेवक पद घेतलं. त्याचा काय अनुभव आणि त्याचे काय जे प्रशासकीय असलेले अडथळे सर्व मी जाणून घेऊन नगरपंचायतचा नगराध्यक्ष म्हणून मला 1 वर्षाची संधी भेटली. त्या 1 वर्षामध्ये स्वच्छ नगरपंचायत आणि सुंदर नगरपंचायत ह्या वाटचालीवर आम्ही चालत आहोत. त्याच्या अनुषंगाने जे काय कार्यक्रम होते ते आम्ही सर्व तुमच्या समोर ठेवलेले आहेत. ह्या नवीन संकल्पनेत स्वच्छ नगरपंचायत आणि सुंदर नगरपंचायत याच्या पार्श्वभूमीवर नवीन पेंटिंग ज्या आपण केलेल्या आहेत, नवीन ज्या गार्डनमध्ये सुविधा केलेल्या आहेत व नगरपंचायतसाठी जे काय आवश्यक पाहिजे ती नगरपंचायत म्हणून जी वास्तविक 8 वर्ष झाली आणि नगरपंचायत म्हणून पाहिजे नाट्यगृहासाठी आपण एक जागा उपलब्ध केलेली आहे. त्या निधी पण उपलब्ध झाला आहे. त्याचं काम लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत. सुसज्ज नगरपंचायतीसाठी इमारत जी हवी पाहिजे होती, नगरपंचायतची जी वास्तू, नगरपंचायतची इमारत ही सर्व नगरपंचायतीसाठी एक अभिमान असतो. ती वास्तू पण 3 कोटीची आता लवकरात त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि ती आपल्या सर्व लोकांना त्याचं आपण लोकार्पण पण करणार आहे. काम लवकरात लवकर ते पूर्ण करणार आहोत आपण. त्या अनुषंगाने आपण मच्छी मार्केटचं पण काम सुरू केलेलं आहे. आता नवीन म्हणजे आपल्या भाजी मार्केटचा पण प्रस्ताव आपण ठेवलेला आहे. ते पण लवकरात लवकर जनतेसमोर आपण घेऊन येणार आहोत. स्वच्छ पाणी आपल्या नगरपंचायतीसाठी जे पावसात जे होतंय प्रॉब्लेम होतोय की ते खजूर पाणी आपल्याला उपलब्ध होतंय. त्यामुळे सर्व नगरपंचायतच्या विहीर आपण नवीन पूर्ण केलेली आहे, JPL पूर्ण केलेली आहे. तरी देखील स्वच्छ पाणी भेटत नाही. त्यासाठी आपल्याला जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी पण आपल्याला वर्गोस अडीच कोटीचा निधी उपलब्ध करण्याचा आपण प्रस्ताव केलेला आहे. तो पण लवकरात आपल्याला पूर्ण करणार आहोत आपण. हे आपण सर्व आपल्या बॉडी जी आपल्याला भेटलेली आहे, नगरसेवक आहेत, आपले सभापती आहेत, जे चांगले वेल एज्युकेटेड आहेत, चांगले अनुभवी आहेत, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि या जनतेच्या सहकार्याने, कारण बरेचसे लोक आपल्याला मार्गदर्शन देत आहेत. ते कुठे राजकीय व्यासपीठावर नसतात तरी पण देखील मला प्रत्येक त्यांचा अनुभव आणि त्यांचे मार्गदर्शन मला भेटत आहे. त्या अनुषंगाने या सर्व नगरपंचायतीचा कायापालट करून ही भविष्यातली नगरपंचायती आपल्या कोकणातली नव्हे तर महाराष्ट्राची 1 नंबर नगरपंचायत होणार आहे. या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करत आहोत आणि सर्व नगरपंचायतच्या सर्व जनतेचा मी हाक मारत आहे की त्यांनी सर्वांनी आपल्याला सहकार्य करावं आणि नगरपंचायत कसे जोडा मागचं सर्वसंरक्षणमध्ये आणि सर्व आपल्याला जे आपले विकास कामं आहेत त्याला आपण सर्वांनी साथ द्यावी आणि नगरपंचायत कसे जोडा मागचं महाराष्ट्र नाही तर आपल्या देशामध्ये नाव कसं होणार आहे याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. तोडामार नगरपंचायतीने मला गटनेता म्हणून जबाबदारी दिली. ती जबाबदारी मी मागच्या 1 वर्षापासून व्यवस्थित परिपूर्ण हे करत आहे आणि आमचे नगराध्यक्ष साहेब हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माझी बांधकाम सभापती म्हणून काम केलं आहे आणि मी एक सुशिक्षित सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे त्या क्षेत्राचा मला चांगला अनुभव आहे आणि चांगली कामं आता 1 वर्षात आम्ही चांगल्या पद्धतीने काम करून घेतो आहे. तसेच शिक्षण आरोग्य सभापती आमच्या पारसेकर मॅडम ह्या पण सुशिक्षित ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, त्याने D.Ed केलेलं आहे. तसेच महिला बालकल्याण सभापती ह्या पण आमच्या सुशिक्षित, त्यांचे मिस्टर हे जिल्हा पदाधिकारी आहेत आपल्या RTIचे, ते पण चांगल्या पद्धतीने आपले काम हे करत आहेत. आपले उपनगराध्यक्षसुद्धा त्यांचा 20 वर्षाचा अनुभव आहे, ते पण आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत. ही आमची टीमवर्क चांगल्यापैकी मागच्या 1 वर्षापासून काम करते, सगळ्यांना धरून काम करते. विरोधी नगरसेवक आहेत त्यांना पण धरून काम करते आणि चांगल्यापैकी दोडामार्ग शहरामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही बऱ्यापैकी पावले उचललेले आहेत. मागच्या 7 ते 8 वर्षात काम झालेलं नाही ते आम्ही 1 वर्षात चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि ह्याच्यापुढे आम्हाला चांगली संधी द्यावी ही नागरिकांकडून आमच्या शहराकडून माझी अपेक्षा आहे.